नमस्कार. आज आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ॲडव्होकेट एस. तारटे मुंबई आपल्याला कायदेशीर सल्ला या विषयावर मृत्यूपत्र इंग्लिशमध्ये विल यावर मार्गदर्शन देणार आहे. विल म्हणजे तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या एस्टेटीचं वाटप कसं व्हावं याबद्दल जो आपण लेख लिहून ठेवतो तो लेख शॉर्टमध्ये तुमच्या एस्टेटीची कशी वाटणी व्हावी, आपल्या मुलांना कसं त्याचं विभागणी व्हावी याबद्दलचा लेख. आता सगळ्यांना म्हणजे असं विल किंवा मृत्यूपत्र किंवा दुसऱ्या एक शब्दाला इच्छापत्र असे शब्द ऐकले की दस्सच होतं. विल आम्हाला काय करायचं विल? मी तर अजून जवान आहे. कोण म्हणतो माझी प्रॉपर्टी छोटी आहे, एकच फ्लॅट आहे किंवा बँकेचा FD आहे, मला काही फार मोठं नाही आहे. जो तो आपला काही नवीन आर्ग्युमेंट करतो, मी छोटा, मला काही विलची आवश्यकता नाही आहे. पण लोकांना हेच कळत नाही की प्रॉपर्टी मोठी आहे का छोटी आहे, वारस एक आहे का 4 आहे, या सगळ्या गोष्टी विलशी धरून नाही आहेत. तुमच्याकडे काही प्रॉपर्टी तर विल करायला काय नुकसान आहे? काहीच नाही आहे. मग तो जवान असो का म्हातारा असो का कोणी आणि कोणी असो, त्याने तुम्हाला विल करायला काही हरकत नाही आहे. म्हणजे अगदी स्पष्ट सांगतो की आज जर मी कोणाला सांगितलं की अहो विल करा, मग तो थोडा वयस्कर असो किंवा अगदी थोडा कमी थोडा पैसे असेल, त्याला जरा सांगत चुकून गेलो की तो अंगावर येतो, अहो काय सांगता काय, मला विल करायला, तुम्हाला मारायचा विषय हसायला येतं. मारायचा कशाला विषय तुम्हाला येईल? मला मी त्याला सांगतो अहो थांबा, काहीतरी ऐकून घे. तो ऐकायला पण काय, तुम्हाला काय करायचं, मला मारायची इच्छा आहे, चुकीचं आहे. तुम्हाला किती पैसे पाहिजे सांगा, आपण माझी विलची वाटा परत एक काढून नका. अरे मी तुम्हाला चांगल्या शिवाय सांगतो विल करा, तर लोकांना ते पटतच नाही. म्हणजे इतकं हसू येतं की काय सांगणार काय या लोकांना की विल करायचं म्हणजे असं. आज एका शब्दात सांगेन की विल केलं म्हणजे काय तुमचा मृत्यू जवळ आला असं होत नाही किंवा तुम्ही उद्या मरणार असं होत नाही. जो मरणार तोच वेळ. तुम्ही विल करा म्हणजे 100 वर्ष करणार, विल नाही करा म्हणजे 100 जगणार, असा काही संबंध नाही. तुमचं विल होईल तेव्हा तुमचं हेच होणारच आहे. विलचा त्याचा काही संबंध येत नाही. म्हणजे विल झालं की ते थोडा विषयाचं काही कनेक्शन नाही. पण लोकांना ते असं डोक्यात बसलं आहे की विल म्हणजे की मृत्यूपत्र, इच्छापत्र म्हणजे माझा मृत्यू जवळ आला. म्हणजे जसं काय पिक्चर बघतो आपण, एखादा डेथबेडवर असतो माणूस आणि त्यात तो सांगतो की मला आता मृत्यूपत्रावरून माझी इस्टेट वाटून टाका, तेव्हा ते विल होतं. अदरवाईज ते होऊ शकत नाही, करता येत नाही, असं लोकांमध्ये कन्सेप्ट तयार झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा लोकांना सांगितलं किंवा विल करा, तेवढं मला काय एकच मुलगा आहे, काय करायचं आहे, एकच मुलगी आहे. पण तसं नाही आहे. त्या इस्टेटीची मुलीच्या नावाने हस्तांतरण करताना, नाव त्यांचं चढवताना तुमचं विल असेल तर ते खूप फायदेशीर आहे. तुम्हाला ते रेकॉर्डला व्यवस्थित ट्रान्सफर करता येईल. अदरवाईज तुम्हाला ते ट्रान्सफर करायला कदाचित डिफिकल्ट होऊ शकते. मी छोटं उदाहरण देतो की एक सोसायटी होती, तिथे एक मेंबर, एकच मुलगा होता. पण ज्यावेळेस त्याचं नॉमिनेशन फॉर्मवर त्यांनी ॲक्सेप्ट करायला घेतलं, त्यावेळेस सोसायटीने आम्हाला नॉमिनेशन फॉर्म नको आहे, वारस दाखलाच पाहिजे. मग आता असं वारस दाखला मागितला असेल तर त्यावेळेला तुम्हाला ते विल असतं तर पटकन दाखल मिळाला असता, नाही तर तुम्हाला प्रोसेस लांब झाला. फरक 2 मध्ये एवढा होतो की त्या दोन्ही केसमध्ये तुम्हाला खूप फरक होतो. म्हणजे काय की तुम्ही विल केलं की तुम्हाला फायदा बराच होतो आणि म्हणून विल करणं आवश्यक आहे. आता विलमध्ये काय लागतं? आवश्यक गोष्टी साध्या असतात. तुमचं नाव, पत्ता, वय, त्यानंतर तुमच्या वारसांची नाव, पत्ता लागत नाही समजा, पण ते सुद्धा नाव, पत्ता, वय, आणि तुमची इस्टेट काय काय त्याची हिस्ट्री लिस्ट. हे 3 गोष्टीमध्ये. आणि शेवटची चौथी गोष्ट, त्या सगळ्या एस्टेटीचा वारसामध्ये कसा वाटप होणार आहे ते लिहायचं आहे. आता तुम्ही म्हटलं एकच फ्लॅट आहे, तर एकच मुलं आहे, तर त्यात लिहा ना. किंवा 2 बँक अकाउंट आहेत, एक बायको नोंद करायचं, एक मुलं नोंद करायचं, ते लिहा ना त्याच्यामध्ये. काही प्रश्न नाही आहे. एकदम सिम्पल गोष्ट आहे. पण ते लिहून काढायला पेपर आलं पाहिजे. आणि सरकारी कायद्यानुसार ते जास्त रजिस्टर, ते जास्ती किंमत आहे, तर तुम्ही रजिस्टर करायला लागेल. त्याची किंमत, त्याला फीसुद्धा गव्हर्नमेंटने काय लावायला. तुम्ही विल प्लेन पेपरवर करू शकता आणि नोंदणी फी फक्त 200-300 मध्ये तुमचं काम होऊन जाणार आहे. त्या विशेष खर्च विल रजिस्टरला येत नाही. तर हे साध्या गोष्टी आहेत, पण या सुशिक्षित लोकांना पण समजायला लागतात. तर त्याला काय सांगता, एक साधा अजून छोटं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला जर महत्त्व पटेल. एक वयस्कर गृहस्थ होते आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचं लग्न 20-22 वर्षापूर्वी झालं, तर ती वेल सेटल होती आणि आउट ऑफ इंडिया असेल किंवा नसेल हे मला आता लक्षात येत नाही त्या केसमध्ये. परंतु वडिलांनी काय विल केलं नव्हतं आणि मुलगा त्यांच्यावर राहत होता. वडिलांचा सांभाळ केला, वयस्कर असताना हॉस्पिटलायझेशन केलं, सगळं खर्च त्यांनी केला, व्यवस्थित केलं, काही प्रॉब्लेम नाही. वन्स अपॉन टाईम ही गॉट एक्सपायर्ड. जेव्हा वडील एक्सपायर झाले त्याच्या आधीची गोष्ट अशी आहे की जेव्हा एकदम भाऊ जेव्हा आली होती त्यावेळेला वडिलांचं सांगितलं होतं मुलीला, अगं आता काय मी हे हात टेकले जातात आकाशाला
कधी मी सांगता येत नाही वरती जाईन वगैरे. तर तुम्ही म्हणे आता ही सगळी माझ्या मुलांनी देऊन टाकेन. तर ती म्हणे अगं मला काय करायचं आहे, मला काय आवश्यकता नाही, मी तर वेल सेटल आहे आणि हा इथेच राहतोय भाऊ माझा, त्यालाच मला आवश्यकता आहे. तुम्ही त्याला ते माझं काय ऑब्जेक्शन पण नाही, एवढं पण नाही. मुलीने त्याला सांगितलं होतं. पण आफ्टर समटाईम ज्या वडिलांचा डेथ झाला त्यावेळेला मुलींनी सांगितलं की ही प्रॉपर्टी वारसाने माझ्या नावावर झालीच पाहिजे, म्हणजे माझा पण हक्क त्यात लागला पाहिजे. ज्यावेळेला मुलीने पत्र दिलं की जेव्हा तुम्ही ही विकणार आहात त्यावेळेला मला त्याच्यात माझा अर्धा हिस्सा मिळाला पाहिजे, त्यावेळेला मुलगा धस्स झालं मुलाच्या की अरे वडील म्हणाले त्यावेळेस जर मी विल करून घेतलं असतं तर किती बरं असं. आणि तो मुलगा माझा चांगला मित्र होता, तेव्हा मी त्याला सांगितलं होतं अरे वडिलांचं विल करून टाक. तो नाही आहे, माझी बहीण येऊन मध्ये बोलून गेली, बाबाजीला सुद्धा आली ती, काहीच प्रश्न नाही. आम्ही आमचं जाणं जास्ती नाही, ती लांब राहते वगैरे सोडून द्या, पण आमच्यात काही दुश्मन नाही, ते काही मला बोलणार नाही असं स्पष्ट शब्द तर त्यांनी मला सांगितलं होता. पण आज जेव्हा माहीत झाले आणि आता मला वाटलं की आता हा वडिलांच्या बरोबरचा ब्लॉग होता, जुना झाला आहे, वडील आम्ही एकत्र राहत होतो, नवीन बिल्डिंग ब्लॉग घेऊया आणि मग मी नवीन ब्लॉग बुक करतोय. तिला आनंदाने सांगितलं, त्यावेळेला तिने सगळं माझ्या आनंदात दुःख लागलं की नाही मला अर्धा हिस्सा वाटलं, विकल्यानंतर अर्धा हिस्सा पाहिजे. राहण्याकरता मी तुझ्यावर शक्य नाही आहे, कारण माझं असं आहे फॅमिली सेपरेट राहणार आहे, माझी मुलं आहेत वगैरे वगैरे. पण जेव्हा विकणार तेव्हा ती वडिलोबाची इस्टेट आहे, त्यात मला हिस्सा पाहिजे. आणि ती वडिलांनी खरेदी केली ब्लॉकची इस्टेट, त्यात माझा त्यांना त्यांच्यात माझा हक्क लागणारच आहे, मला तू अर्धा हिस्सा दे. बघा म्हणजे केवळ विल केलं नव्हतं म्हणून केवढं नुकसान झालं त्या माणसाचं. आज त्या ब्लॉकची किंमत समजा 1 कोटी असते तर 50 लाख केवळ एका विलने केल्यामुळे त्यामुळे नेट नुकसान झालं. आणि विलचा खर्च 500 रुपये आला असतं जास्तीत जास्त, म्हणजे 50 रुपये म्हणे, 50 रुपये कोटी 50 लाख कोटी किंवा 500 रुपये 50 लाख कोटी, केवढा फरक झाला एका विलमुळे. पण हे लोकांना समजून द्यायला लागतं. समोर ते लोक इथे बोलताना माझी ऐकतात आणि नंतर विसरून जातात. तर अशा वेळी विल हे फार महत्त्वाची पॉईंट आहे आणि तुम्ही केलं पाहिजे प्रत्येकाने, अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.